हाय हॅलो सुनीतास रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। तर आज आपण मुगाचे पकोडे बनवणार आहोत। तर चला बघूया। मी मुगाची डाळ 1 तास भिजत घालून ती दळून घेतलेली आहे मिक्सरमध्ये। मी आता त्याच्यात कांदा, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर टाकून अशा पद्धतीने पीठ भिजवून घेतलेलं आहे। असे छान आपले पकोडे तयार होतात अशा पद्धतीने बघू शकता। ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा। अशा पद्धतीने मी मुगाची डाळ भिजवून ती दळून आणि त्याच्यात आपले कांदा, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर टाकून ओवा टाकून घेतलेला आहे। अशा पद्धतीने काढून घेतलेला अशा पद्धतीने बघू शकता। आणि आता आपण ते पकोडे त्याचे पकोडे म्हणू शकता किंवा भजे म्हणू शकता। अशा पद्धतीने आपण तळून घ्यायचे आहेत। असे आपले पकोडे तयार होतात आणि हे खायला खूप छान सुंदर लागतात, कुरकुरीत खमंग। अशा पद्धतीने मी मुगाच्या डाळीचे पकोडे बनवलेले आहेत। तरी ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद।